मी काय म्हणते, नारळी पौर्णिमा इल्लली असा तसंच रक्षाबंधन पण असा. रक्षाबंधनाक नारळी पौर्णिमेक काय बनवायचो हो प्रश्न सगळ्यांकच पडलेलो असता. तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांका आवडत अशी आज मी रेसिपी बनवतोय. ती सुद्धा गोडाची रेसिपी असा एकदम खमंग अशी होता आणि पोटभरीची पण रेसिपी असा ही. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, आमच्याकडे कोकणात ना नारळ भरपूर असतं आणि आमच्या कोकणी लोकांचं नारळाशिवाय पान पण हलणार नाही. नारळाची रेसिपी असा पटापट अशी होणारी असा. बघा तुमका आवडतं काय आणि आपण पटापट अशी बनवूक सुरुवात करूया. चला तर मग. तर आजची ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि 1 वाटी पिठासाठी मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. हे व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. अर्धी वाटी पाणी ह्या पिठासाठी बरोबर आहे. पीठ मळून झालं ना व्यवस्थित की त्याला थोडं तेल लावायचं, तेलाचा हात लावायचा आणि व्यवस्थित असं मळून हे झाकून ठेवून द्यायचं. कमीत कमी 4 ते 5 तास हे पीठ असंच झाकून ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी घेतलेले आहेत थोडे काजूगर आणि त्याच्यामध्ये 4 ते 5 वेलचीचे दाणे टाकलेले आहेत. हे मिक्सरमध्ये बारीक करून घेते. कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तूप घालायचं आहे आणि तुपावर मी इथे 1 वाटी भरून गूळ घातलेला आहे. 1 वाटी गुळासाठी इथे मी 1 वाटी खोबरं कातून घेतलेलं आहे. मिक्सरला थोडंसं असं लावून बारीक करून घेतलं तरी चालू शकतं. आणि व्यवस्थित असं ढवळून आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. इथे जे मी काजू आणि वेलची जे बारीक केलेली ना ती एकदम बारीक अशी करून घ्यायची. अजिबात त्याच्यामध्ये जाडसरपणा अजिबात राहता कामा नये काजूचा. त्यानंतर हवी असेल तर जायफळ पावडर घालायची. मी इथे जायफळ पावडर थोडीशी घातलेली आहे आणि हे घट्टसर असं सारण बनवून घ्यायचं. एकदम असं घट्ट झालं पाहिजे सारण. त्याच्यानंतर मी सारण उतरून ठेवलेलं आहे आणि इथे पीठ बघते. इथे 5 तास झालेले आहेत पिठाला. मस्तपैकी पीठ आलेलं आहे. अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे आहेत सगळ्या पिठाचे. त्याचप्रमाणे मी इथे सारणाचे पण गोळे करून घेते. सारण एकदम थंड झालं पाहिजे मगच गोळे करायला घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी इथे सगळे सारणाचे आणि पिठाचे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. त्याची आपल्याला व्यवस्थितशी पारी बनवून घ्यायची आहे. आपण मोदकासाठी जशी पारी बनवतो ना तशी पारी बनवून घ्यायची. हे बघा अशा पद्धतीने. आता ही पारी बनवताना आतमधला जो भाग आहे ना त्याला थोडं पीठ लावून घ्यायचं आणि अशी पारी बनवून घ्यायची व्यवस्थित अशी. थोडंसं ह्या भागाला असं पीठ लावून घ्यायचंय. असं पीठ लावून घ्यायचं आणि आपण जो हा गोळा केलेला आहे, सारणाचा जो गोळा आहे, हा सारणाचा गोळा व्यवस्थित असा आतमध्ये भरून घ्यायचा आणि आपण मोदक जसा बंद करतो तसा हा गोळा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा. आणि वर जे हे पीठ येतं ना ते हवं असेल तर तुम्ही काढून टाकलात तरी चालेल, पण मी इथे दुमडलेला आहे आणि असं व्यवस्थित असा गोळा बनवून घ्यायचा. आता ह्याला मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे लावायला. तांदळाचं पीठ लावलं ना की ही जी आपण पोळी बनवणार आहोत, कोकोनट पोळी म्हणजे नारळाची पोळी, खूप चविष्ट होते ही. ही व्यवस्थित अशी तांदळाच्या पिठामुळे सरकते आणि छान होते एकदम. हे बघा असं व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं तांदळाचं आणि लाटून घ्यायची. पटापट अशी बनवून तयार होते. जास्त वेळ लागत नाही ही पोळी बनवायला. दररोज आपल्याला एकच प्रश्न पडलेला असतो, तो म्हणजे उद्या काय बनवायचं. तर हा एक मस्त ऑप्शन आहे. तुम्ही नाश्त्याला पण ही पोळी बनवू शकता. तुम्हाला जर का ही पोळी नाश्त्याला बनवायची असेल ना तर काय करायचं, गूळ खोबरं रात्री बनवून ठेवायचं झोपताना. तसंच पीठ पण रात्रीच मळून ठेवायचं मस्तपैकी. रात्रभर ते पीठ छानपैकी आलं ना की सकाळी पोळ्या पटापट आपण पोळ्या ह्या बनवू शकतो. नाश्त्यासाठी तर बेस्ट ऑप्शन. किंवा पाहुणे वगैरे यायचे असतील तर तेव्हासुद्धा आपण हे अशी पूर्वतयारी करून ठेवली ना की पटापट अशा ह्या पोळ्या बनवू शकतो. आणि पीठ हे मळून ठेवलं ना की पोळ्या अजिबात फुटत नाहीत. अजिबात सारण आतमधलं बाहेर येत नाहीत. मस्त अशा पोळ्या होतात. टम्म अशा फुगतात. 2 लेयर असे येतात. तुम्ही बघू शकता. हे बघा छान अशी फुगते आपली पोळी. व्यवस्थित अशी दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची. खमंग आणि खरपूस अशी भाजायची आहे. छान लागते एकदम. हे बघा मस्त अशी फुगलेली आहे ही पोळी आपली. आणि दोन्ही बाजूनी एकदम छानपैकी भाजलेली आहे. तुम्ही बघू शकता. हे बघा. जाळीवर काढून घ्यायची म्हणजे त्याला वाफ वगैरे धरते ना ते पाणी असं चिकटून राहत नाही. तसंच हे बघा ही दुसरी पोळी पण मी तुम्हाला दाखवतेय. ही पण अशी दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. किती छान फुगलेली आहे तुम्ही बघू शकताय. इथे माझ्या सगळ्या नारळाच्या पोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत.
तुम्ही जर एक खाल्ली ना तर तुम्हाला 100% वाटणार की अजून एक खाल्ली पाहिजे. एवढ्या खमंग अशा होतात या. खूप जणांना ही पोळी बघितल्यावर वाटणार खूप कठीण आहे, पण तसं काहीही नाही आहे. एकदा सारण व्यवस्थित असं घट्टसर मळून घेतलं ना आणि पीठ व्यवस्थित आलं ना, की अजिबात फुटणार नाही, तव्याला अजिबात चिकटणार नाही, पोळपाटाला पण चिकटणार नाही. छान अशा होतात. फक्त एक गोष्ट आहे, ह्याला ना गूळ जे आहे ना, ते चिक्कीचं अजिबात वापरायचं नाही. साधा जो गूळ मिळतो ना, साधा गूळ, तोच वापरायचा आहे. आणि ह्या नारळाच्या पोळ्या आहेत ना, ह्या केल्याबरोबर लगेच संपतात. वेळ लागत नाही ह्या संपायला. इथे एक पोळी मी तुम्हाला उघडून दाखवते. जराशी गरम आहे ही त्यामुळे. हे बघा, किती कडेपर्यंत सारण गेलेलं आहे तुम्ही बघू शकताय. मस्त अशी फुगलेली पोळी आहे आपली नारळाची. चवीला पण तेवढीच छान लागते. तर असंच मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओक लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोळी केल्यावर माका सांगूक विसरा नका हां.